ओ दादांनो, नारळ घेऊन काय चालला? आवाज होळी ना, नारळ वाढूच नको. वय वय, कोकणातले ना तुम्ही? शिंबे गावाक नाही गेलास ते? काय हो, काय झाला? हो, जाऊचा तर खूप मनात होता हो. कोकणी माणूस आणि शिमगो कसं जिव्हाळ्याचा विषय ना. वय हो, मस्त पालखी नाचूचे होते, शंकासुराची शिक्कळ काढायची होती आणि पळायचा होता. पण आमचं शंकासूर म्हणजे आमचं बॉस हो, त्यांना सुट्टीच नाही देऊ. काय त्या कंपनी सगळे कोकणी मनात जॉईन झाले, पण असा सणवारीला ना की प्रॉब्लेम होता. वय वय, प्रत्येक जण जाऊसाठी नसतात. हे आज होळी, आज गाराणाच घालतय. पुढच्या वर्षी माकाच शिमग्यात सुट्टी गाव दे रे महाराजा. नाही म्हणजे नाही म्हणजे नाही, पण का नाही? काय नाही म्हणजे काय नाही. दरवर्षी आयना का बायनाला स्त्री पार्टी म्हणून माकाच कित्याक नाचवतात, यावर्षी बबण्याकच नाचवा. तू दिसतोच ना तसा. मी ही दाढीवाली बाई नाचवताला, तुम्ही दाढीवाली बाई नाचवताला. दाढीचा सोड रे, तू नाचतो चांगला ना. वा, मी नाचतय चांगला आणि तुम्ही त्याचे रीला बनवा आणि ते व्हायरली करा. अरे गेल्या वर्षीची 1 मिलियन गेल्या. अरे त्या 1 मिलियन पायी 1 मिलियन पोरीनी माका नाही म्हटल्या. एक होती ती पण ब्रेकअप करून गेली. अरे आता असं काय करतो, पुढच्या वर्षी कोणते वेगळं बनेल. गेली 15 वर्ष तुम्ही हाच सांगता, पुढच्या वर्षी कोणतरी वेगळा आणि दरवर्षी माकाच नाचवतात. तुमका माहिता घरातल्यांचं नवसाचो असं मी एक कुलतो एक आणि त्याका तुम्ही साडी घालून नाचवता. हे बघ, नाही म्हणजे नाही. हे बघा, माझं रंगपंचमीक विरोध नाही, पण तुम्ही जो ऑइल पेंट आणतास ना तो मी खपून घ्यायचंय नाही. आणि हे बागूया, ती अंडी बिंडी फोडायची नाही यावर्षी. केसासाठी बरी, मग स्वतःच्या टकल्यावर फोडायची आणि तुझ्या बापसाच्या टकल्यावर फोडायची, आमच्या टकल्यावर फोडायची नाही. बरा. आणि हो, ते जे काही कलर लावूचे आहेत ना ते एकमेकांका लावा, आमच्या दरवाजा खिडक्यांका लावायचे नाही. मग भिंतीक लावतय? हे नाही म्हटलं तर नाही. आता महत्वाचं, ते ड्रम वगैरे उपसू नका रे. मागच्या वर्षी त्या परब काकींचं ड्रम उपासलाच, बिचारे परब काका बिना आंघोळीचे दिसभर ऑइल पेंट लावून फिरवते रे. असतात की ते फनी तर वाटत. आता व्हेरी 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 इम्पॉर्टंट, दारू नाही म्हणजे नाही, वाईज बियर नाही म्हणजे नाही. इकडे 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 काय झालंय? तो बघ, आपण घेऊन आला वाटतं. चल मजा घ्यायचं. कोणाशी बोलतो रे? आपले आपले नाही कोणाच्या बापाचे. तुम्ही काय राहतास? कोणाशी बोलतो रे? कोणच नाही. खाली आधी काय राहतास? लालबाग. अरे लालबाग मुंबईत दिला. तू सरक सरक, चौथी सीट नाही. हा, आम्ही पण लालबाग बसून जवळच भांडू. तुमका सांगतोय, दादर वरून भांडूपला येऊ अर्धा तास आणि भांडूपवरून आमच्या चाळी येऊ 1 तास लागतात. किती? 1 तास. तू परत बसलस. चौथी सीट माझी. जोरदार आहे बाई एकदम. हॅलो, फोन फोन लावला. 2 दिवस साईड पाणी नाही येणार. अरे हॅलो, आपल्या साईड ग्रीन झोन लागला. ग्रीन झोन आपल्याला कुठे पाठवतंय? मानपूर. परत तू बसला. खरंच चौथी सीट माझी आहे. परत तुमका सांगतोय, माका पॉलिटिक्स मध्ये खूप इंटरेस्ट आहे. कोकणातलाच आहे ना मी, खूप इंटरेस्ट आहे. आता आमच्या चाळीत भेटू घेतले, आमच्या नगरातले दादा सगळे येतले. माका भेटतले. खूप आमची संडासा बिंडाची कामं त्यांनीच केली आहे. अरे त्यांना भेटून जाऊचा. चला भांडुपीला. बस आता तू, आता तुझीच जागा आहे. भांडुपीला माझा.